डॉक्टर रंगपंढरीमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते मी. तुमच्या आजवरच्या नाट्य प्रवासाविषयी आम्हाला तुमच्याकडून ऐकायचं आहे. आणि त्यात सुरुवातीचे दिवस असतील, घाशीराम कोतवालचे, थिएटर अकॅडमीचे सगळे महानिर्वाण, बेगम बर्वेसारखी नाटकं तुम्ही करत होतात. आणि त्यानंतर अनेक मराठी हिंदी चित्रपट आणि अलीकडे तुम्ही पुन्हा नाटकं करायला सुरुवात केली आहे. त्यात सावर रे, काटकोन त्रिकोण सारखी नाटकं आहेत, किंवा आत्ताचं तुमचं नवीन प्रायोगिक तुम्ही जे करताय ते नाटक आहे. प्रायोगिक वर अशी तुम्ही हे गटवारी जाती आणू नका नाटकावर. हा, त्याला आम्ही नाटक सुद्धा म्हणत नाही, त्याला आम्ही प्रयोग म्हणतो. याचं कारण आहे की घाशीरामच्या वेळेपासून हा वाद चालू आहे. घाशीराम आम्ही राज्य नाट्य स्पर्धेला केलं तेव्हा आम्हाला दुसरं बक्षीस मिळालं, कारण मुळात हे नाटक आहे की नाही याच्यावरच परीक्षकांमध्ये मतभेद झाले की याला नाटक म्हणायचं का नाही. म्हणजे घाशीरामच्या बाबतीत असं होऊ शकतं. हे लक्षात घेऊन आम्ही आता हे जे आमचं जरा समजून घ्या आहे, हा चर्चा नाट्य आहे. मग त्यात घटना नाही, घडत नाही. परफॉर्मन्सेस फार महत्वाचे आहेत, कारण परफॉर्मन्स होल्ड्स. राईट. पण म्हणजे त्या एक जे दृकश्राव्य माध्यम असं म्हणून त्यात काही व्हिज्युअल जे सिनेमात असतं तसं नाही आहे. इट्स अ वन फ्रेम सिनेमा. आणि मराठी नाटकामध्ये फार पूर्वीपासूनच शब्दांना फार महत्त्व आहे, संहितेला फार महत्त्व आहे. म्हणजे अजून आपल्याकडे तो प्रवाह तेवढा प्रकर्षाने आणि प्रगल्भतेने आलेला नाही आहे की संहिते उनी महत्त्वाचं दृकश्राव्य मीडियम आहे. तर त्यामुळे या चर्चा नाट्याला आम्ही चर्चा नाट्य असं म्हणतो, कारण वाद होतील हे नाटक आहे कधी, म्हणून आम्ही हा नवीन प्रयोग केलाय. हा 2 भागात आहे प्रयोग, 2 अंकात आहे असं पण नाही, 2 भागात आहे. जरा समजून घ्या. आणि बदलत्या काळाप्रमाणे त्याचं तू पाहिलंस तर पडदा उघडल्यावर जो सेट दिसतो तो मुळात टेलिव्हिजन न्यूज चॅनलचा सेट आहे. बर. म्हणजे नकळत ही सद्य परिस्थितीवर कॉमेंट आहे. जास्त लोक काय बघतात, नाट्य जास्त कुठे पाहायला मिळतं तर ते तिथे पाहायला मिळतं. एकेकाळी असं होतं की नाटक किंवा सिनेमा म्हणजे फिक्शन आणि बातम्या म्हणजे वास्तव किंवा खरी बातमी. याच्या उलट होऊन बातम्या म्हणजे करमणूक आणि चांगला सिनेमा म्हणजे शिक्षण अशी व्हायची वेळ आलेली आहे. तुमच्या सुरुवातीच्या काळाविषयी ऐकायचंय, जेव्हा तुम्ही नाटक करायला सुरुवात केलीत. हा, म्हणून म्हटलं की तुम्ही आता करता की तुम्ही इतकं वर्ष नाटक करताय. हे म्हणजे मी केवळ नाटक करता करता म्हातारा झालो म्हणून आपल्याला म्हणता येतं. पण वास्तविक मला असं वाटतं की सगळ्यांची सुरुवातच मुळात नाटक करण्यापासून होतं. मग तूच मला सांग, तुझ्या माहितीत असं कोणी आहे का किंवा दुसऱ्या किंवा तिसऱ्या वर्षी घरात नाटक नाही केलेलं किंवा नक्कल नाही केलेली आहे. तेव्हा फक्त आपण खऱ्या अर्थाने स्टार असतो, कारण वी चूज आवर ऑडियन्स. म्हणजे फक्त आईवडिलांकरता, आजी आजोबांकरता, फार तर शाळेत मास्तरांकरता आपण करतो. आणि काहीतरी चांगलं केलं म्हणून जर आग्रह केला, हे दाखव ना परवा काय करून दाखवलं तर आपण नाही करून दाखवत ते स्टार असल्यामुळं. आणि त्यामुळं खरं म्हणजे जगाबद्दलची माहिती आत्मसात करण्याचा एक नकळत झालेला प्रवास हा नाटकात. म्हणजे तू जसं बोलतेस तसं मी बोलायचा प्रयत्न केला, तू जशी चालतेस तसं मी चालायचा प्रयत्न केला. तर म्हणजे मी तुझी नक्कल न करता तू जेव्हा बनण्याचा प्रयत्न मी करतो त्याला फरक आहे प्रवेश. म्हणून नक्कल वेगळी, नाट्य वेगळं. वरपांगी केलेलं तर वेगळं. आता आपण कॉस्ट्युम देतो, प्रॉपर्टी देतो, मेकअप करतो, हे सगळं एखाद्या भूमिकेचं बाह्यांग असलं तरी भूमिका करताना आपण नेहमी म्हणतो अरे फील घेऊन कर. म्हणजे त्या भूमिकेचा
आत्मा ज्याला आपण म्हणतो सापडावा लागतो तो आत असतो. तो सापडायला मदत होईल म्हणून हे सगळं असतं. तर ती सुरुवात सगळ्यांचीच आपली लहानपणी नकळतपणे होते. म्हणजे वी ट्राय टू, हे करता करता आपल्याला आपली आजी कशी आहे कळू शकतं, आपले बाबा कसे आहेत ते कळू शकतं, आई कशी रागवते, काय करते. हे सगळ्यांचं नाटक चालू असताना त्याच्यापासून वेगळं होऊन आपण ती एक चांगल्या तऱ्हेने एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटी किंवा शाळेच्या नाटकात काम करणं, घरातनं बाहेर पडून सोशल कॉन्टेक्स्टमध्ये आपण कधी नाटक करायला लागतो, तर ते मी फार लहानपणी केलं. लहानपणी मी सई परांजपे, अरुण ढोबळेकर हे नॅशनल स्कूल ऑफ ड्रामामध्ये ॲडमिशन घ्यायच्या आधी पुण्यामध्ये चिल्ड्रन थिएटर नावाची संस्था चालवायची. आणि सईला ताई म्हणायचं होत्या. ताई नाटकं लिहायची, तिची उत्तम नाटकं आहेत. पत्तेनगरी, शेपटीचा शाप, पक्षांचं कवी संमेलन, झाली काय गंमत, हे मी शाळेत असताना सईच्या चिल्ड्रन थिएटरमध्ये काम केलं. मला वाटतं ते पुढं कुठेतरी झाल्यामुळं मी ग्रिफ्सची नाटकं लहान मुलांसाठी करायला लागलो. तर सुरुवात तिथे झाली शाळेमध्ये. फार जाणीवपूर्वक झाली असं म्हणता येणार नाही. शाळेमध्ये शाळेत जातात तर कुठं बघतात वाह्यात मुलं कोण असतात काय, ते सर येतात टप्पल मारतात, संध्याकाळी घरी माझ्या तालीम करायची, आपल्याला शाळेचं नाटक करायचं, अशी वाळवेकर ट्रॉफी. त्यामुळे शाळेपासून सुरुवात झालेली. आणि शाळेत मी केलंय नाटक. सावळाराम नावाचं नाटक शाळेत असताना मी केलं, ज्याच्याबद्दल मला अभिनयाचं एक रौप्य पदक मिळालं होतं. ते आता गंध आहे पण आहे ते. घाशीरामच्या दिवसांविषयी ऐकायचं. घाशीरामच्या दिवसांविषयी ऐकायचं तर एका मुलाखतीत कसं होणार आपल्याला. काही आठवणी की हे सगळं काय त्यावेळेला तुमचं एकत्रित पॅशन होतं. घाशीरामने माझ्या या नाट्याच्या कालखंडातला खूप मोठा भाग व्यापलेला आहे. कारण घाशीराम नाटक 1972 साली झालं आणि 92 सालपर्यंत मी काम करत होतो. 20 वर्ष जवळपास तुम्ही ते नाटक करत होता. बरं, हल्ली लोक संसार नाही करत इतका. त्या नानाच्या भूमिकेबरोबर मी 20 वर्षाचा संसार केलेला आहे. एकमेकांबरोबर राहिलेलो आहोत आणि 20 वर्ष राहिल्याबरोबर माणूस कसं जास्त समजतं किंवा आपल्याला जेवढं माणूस समजतं त्या नव्याने ओळख झालेल्या माणसाला ते समजत नाही आणि त्यामुळे आपण ज्या पद्धतीने नवीन माणसाकडे बघतो तसं ते नानाचं. आणि हे बैजी वैद्यकीय महाविद्यालयात शिकत शाळेचं झालं की कॉलेजमध्ये पुरुषोत्तम करंडक आमच्या वेळेला पुण्यात अशी एक स्पर्धा होती की जी हळूहळू त्याला इतकं प्रेस्टीज प्राप्त झालं. आणि पुढे तुझ्या लक्षात आलं तर व्यावसायिक रंगभूमीवर पुण्यातने आलेले अनेक नट हे पुरुषोत्तम करंडकमधनं आलेले. जब्बार पटेल सकट, मोहन गोखले, गगनविहारी बोराडे खूपच आहेत म्हणजे तसे आले, सोनाली कुलकर्णी, संदेश. त्यामुळे तिथेही केलं होतं. मग मेडिकल कॉलेजला आल्यावर मी आलो तेव्हा जब्बार मला सिनियर होते, जब्बार पटेल. आणि त्यामुळं स्वाभाविकपणे आमच्या सगळ्या मुलांचा कळ त्याच्याकडे. त्यामुळं तो म्हणेल ते आम्ही करायचो. आणि मग त्यामुळे मी, वाटवे, पानोलकर अशी आमची चांगली टीम होती. ज्या आधी आम्ही सगळेजण महाराष्ट्र कलोपासकमध्ये होतो ते आम्ही सगळे एन ब्लॉक जब्बारच्या मागे PDA मध्ये आलो, प्रोग्रेसिव्ह ड्रॅमॅटिक असोसिएशन. तर हा साधारणतः काळ होता 67-68चा, जेव्हा आशी पाखरे येथे नाटक केलं होतं आणि एकांकिका करायचो. त्याच्यानंतर 72 साली तेंडुलकरांनी घाशीराम लिहिलं. जब्बारला एक म्युझिकल नाटक करायचं होतं. ते कदाचित सिंड्रेला झालं असतं कारण बोलणं झालं होतं आणि काही पानं लिहिली होती असं पण मला कळलं पाहिलं. पण मग एकदम तेंडुलकरले म्हणजे मी एक नाटक लिहिलंय. आणि मग 72 साली सुरुवातीला ते आले, त्याचं वाचन झालं. तेव्हा म्हणजे काहीच मला अशा आवड म्हणूनच करायचं, अभ्यास म्हणून आणि फार काही गंभीरपणे परीक्षेचा अभ्यास करतो तसं काही नाटकाचं करायचं नाही. त्यामुळं तसा जब्बार करायचा. सतीश पण लिहायला लागला होता त्यामुळं करत असे.
ते जास्त ऍक्टिव्ह होते, म्हणजे मेंदूनी सुद्धा काम करत. त्यामुळे ते करायचं ठरलं आणि मग आम्ही केलं ते नाटक. आणि ते करण्यात फार गंमत झाली. म्हणजे असं कुठलंच नाटक मी आत्तापर्यंत केलं नाही की ज्याच्या तालमी 3.5 महिने होऊन सुद्धा त्या प्रयोगाच्या आदल्या दिवशीपर्यंत पूर्ण बसलेलं नव्हतं. म्हणजे ज्या नाटकाच्या शेवटची 20 मिनिटं ही प्रयोगाच्या आदल्या दिवशी रात्री 12 ते 2:30 बसलेली आहे. आणि ज्या नाटकाचं पहिलं नमन महिनाभर फक्त त्याचीच तालीम होत होती. ओ श्री गणराया नर्तन करी आम्ही पुण्याचे, हे नमन जे आहे, कारण ते सगळं गाणाऱ्या नाचणाऱ्या कलाकारांचा पडदा आहे, तो झुलता पडदा, गाणार हालतो. आणि आम्ही सगळे काही ट्रेंड गायक नाही, नर्तक नाही, त्यामुळे मुळगुण सर आम्हाला पीटी करतो कसे त्याचे आम्ही डान्सची पावलं शिकायचो. आणि ते शिकता शिकता आम्ही ते पहिलं नमन महिनाभर केलेलं आहे, इतकं बसलेलं. त्यामुळे साधारण 3.5 महिन्यानंतर सुद्धा त्या नाटकाच्या तालमींचा कंटाळ येऊ नये असं मी आयुष्यात केलेलं एकमेव नाटक घाशीराम कोतवाल. आणि मग ते सुरू झाल्यानंतर नाटकाबरोबर त्याच्या अनुषंगाने समाजात जे काही घडत होतं त्याच्यामुळे त्याला खूपच डायमेन्शन प्राप्त झाली. आणि त्यामुळे घाशीराम हे एक नाटक न राहता इट ऑलमोस्ट बिकेम अ स्कूल ऑफ लर्निंग अबाउट थिएटर. कारण या 20 वर्षाच्या दीर्घ प्रवासामध्ये तुम्हाला नट म्हणून एक गोष्ट काय करावी लागते, एकच गोष्ट तुम्ही वारंवार करत राहिलात तर मग ते नोकरीसारखं होतं. आणि मग पाट्या टाकायची प्रवृत्ती नकळत येते आणि एक मेकॅनाइज परफॉर्मन्स व्हायला लागतो. तो येत नसेल तर एखाद्या सुगृहिणीसारखं काय करावं लागतं, तिला सुद्धा रोज रोज स्वयंपाक करून कंटाळा येत असेल, मग ती काय करते, आपल्या आनंदासाठी ती प्रयोग करून बसते. त्यातनं काही नवीन पदार्थ निर्माण होतात, चव नावाची गोष्ट निर्माण होते. आणि म्हणून काही लोक सांगतात की पोहे त्यांच्याकडे तिच्या हातचे खा. तसं या नाट्य प्रयोगातला आपला स्वतःचा इंटरेस्ट वाढावा म्हणून तुम्ही ते खेळ. आणि एखाद्या गोष्टीची खेळू तुम्ही कधी शकता जेव्हा त्याच्या बेसिक्सवर तुमची भाषा आधी नीट बोलता आली तर त्याचं विडंबन करता येतं, नाही तर नाही करता येत. बरोबर. तसंच अभिनयाचं. आणि त्यामुळं एक गोष्ट जी सर्वसाधारणपणे नाटकात होत नाही, व्यावसायिक नाटकात सुद्धा होत नाही, पण जी गाणं आणि नाच या 2 कलांमध्ये होते ती म्हणजे नियमित रियाज. त्या दोन्ही शास्त्रांमध्ये एका गुरुकडून तुम्ही शिकल्यानंतर पहिली अनेक वर्ष तुम्हाला जाहीरपणे तुमचा प्रयोग किंवा परफॉर्मन्स करायची परवानगीच नाही. उलट नाचात तर अरंगेत्रम सारखं आहे. आणि गाण्यामध्ये सुद्धा पहिली मैफिल जी आहे ती जवळजवळ दोघांची परीक्षा असल्यासारखी आहे, गुरुची आणि शिष्य. हे आपल्या नाटकातच अर्ध्या हळकुंदाने पिवळे झालेले आहे. पण ती या घाशीराममुळे तू बघ 20 वर्ष सलग एक भूमिका करायची असेल आणि त्याचा कंटाळा म्हणून तुम्ही काय काय करता. आणि मग त्या गोष्टी कशा असतात, त्या माझ्या बरोबर जे काम करतात त्यांना कळतात. सर्व प्रेक्षकांच्या दृष्टीने कदाचित नवीन नसेल काही, पण एखादा लुक असतो, एखादा पॉज असतो, टर्निंग असतो, एखादी मुवमेंट असते जी तुम्हाला पहिल्यांदा सापडत नसते. प्रयोगागणिक सापडत. नाचात सुद्धा तुम्ही आधी मूळची पावलं किती कष्टाने आधी पडतात, मग ती रोज जेव्हा तुम्ही करत जाता तेव्हा ती तुमच्या कॉन्शियस ब्रेनमधून खाली उतरत रिफ्लेक्सपर्यंत येतात आणि त्यामुळे नकळत तुमच्या मुवमेंट्स चांगल्या होतात. तसा तो अभिनय होतो आणि मग तुम्हाला वेळ मिळतो कशीदा काम करायला. ते घाशीरामच्या बाबतीत
झालं. त्यामुळे घाशीरामचं महत्व त्या दृष्टीने फार महत्व, आणि जब्बारने ती भूमिका दिली नसती तर मला हे समजलं नसतं कदाचित. कारण आमच्या ग्रुपमध्ये माझ्याबरोबर बाकी सगळे होते. आम्ही कुठेही थिएटरमध्ये फॉर्मल ट्रेनिंग झालेली नाही. म्हणजे आमचं फॉर्मल एज्युकेशन मेडिसिनमधलं आहे. बरोबर बरोबर. पण यांनी जी संधी पुरवली घाशीराम, आणि 40-50 लोक असेल, त्यामुळे नाटक ही मूळची कलाच अशी आहे की ती एकट्याची नाही आहे. एकट्याची नाही. दुसरं त्यात सगळ्या कला एकवटलेल्या आहेत. इट्स अ सोशल आर्ट. ते कळण्यामुळे बरोबर. या सगळ्या गोष्टी नकळत एक घाशीराम केल्यामुळे पुढची 20 वर्ष कळत कळत गेल्या आणि घाशीराम बरोबर वाढ झाली. घाशीरामच्या निमित्ताने परदेशी गेलो. त्या परदेशी गेल्यावर मी सायकेट्री शिकत असल्यामुळे प्रयोग संपले आणि 1-2 दिवस मोकळे असले की मी त्या त्या गावातल्या उत्तम मेंटल हेल्थ इन्स्टिट्यूटना भेट द्यायचो, बघायचो. मग एकूणच आपल्या व्यक्तिमत्व वाढीला ज्या गोष्टी, आणि त्याच्यामुळे पुढं मला महाराष्ट्र मानसिक आरोग्य संस्था काढावी असं वाटलं. त्यामुळे एका घाशीरामचे अनेक पद आहेत. आता मला काही तांत्रिक प्रश्नांकडे यायचं की भूमिकेची निवड करताना तुमचे निकष काय असतात? भूमिकेची निवड करणं वगैरे या पदाला येईस तोपर्यंत इतकी वर्ष घालावी लागतात. एक तर लोक विचारतात. आत्ता कोणीतरी मला विचारायला लागलं की आम्ही नाटक लिहिले, हे तुम्ही काम करावं, तुम्ही कराल का? ज्या काळात आम्ही वाढत होतो, शिकत होतो, त्या काळात हे असले प्रसंग आमच्या आयुष्यात आलेले नाही आहेत. हे नाटक करायचं जब्बार ठरवायचा, तू माझं आहे का नाही, मी एवढाच. त्या काळाच्या पुढे येऊनच मी तुम्हाला भूमिका करायची. त्या काळाच्या पुढे येऊनच विचारते की जेव्हा तुमच्याकडे भूमिका यायला लागल्या, आता येत असं म्हणूया, काय तुमचे निकष आहेत? कुठल्या प्रकारच्या भूमिका तुम्हाला करायला आवडतात? याच्याबद्दलचं एक मिथ आहे, ते मला तोडायचंय. की फार भूमिकेवर विचार करून ही चांगली, काही नट करतात, माझे मित्र आहेत काही, ते फार मग भूमिका ते बदलून पण घेतात, किंवा ते बसून हे असं करायला पाहिजे असं करतात. मी करत नाही शक्यतो. सांगू शकतो फार तो पण नाही. पण मी माझा विचार फक्त भूमिकेबद्दल नसतो. हे पहिलं माझा विचार, ते नाटक कसं आहे, त्या नाटकाचा आणि आपल्या वास्तव जीवनाचा आणि अनुभव विश्वाचा काही संबंध आहे का नाही आहे. कुठल्या जातीचं नाटक आहे, नॅचरलिस्ट ऍक्टिंगचं आहे का स्टायलाइज्ड ऍक्टिंगचं आहे, कशा पद्धतीने करायचं. आणि ते झाल्यानंतर एकूण सगळ्या रचनेमध्ये आपलं जे आपण करतोय त्याला आपण फिट बसतोय का. मला अपस्टेज करायला आवडत नाही की मी प्रमुख पाहिजे, मी असं पाहिजे. पण आता मी असं म्हणू शकतो की माझ्याकडे वेळ कमी उरला असल्यामुळे आता उगीच किरकोळ भूमिका मला माझ्याकडची एवढा वेळ नाही, जेवढा वेळ 40 वर्षापूर्वी होता. बरं. त्यामुळे मी आता म्हणू शकतो की नाही, हा रोल चांगला आहे आणि प्रत्येक रोलच महत्वाचा असतो, हे मला लहानपणापासून बिंबवलेलं आहे. पण म्हणून मी कायम वेळी फक्त सपोर्टिंग रोल करावा असं नाहीये. त्यामुळे मी नाही करत. चांगला असेल तरी मला आता नाही करायचा, त्याच्यापेक्षा मला दुसरं काहीतरी करायचं. त्यामुळे याची ठराविक तत्व नसतात माझ्या बाबतीत. कुठल्या वेळेला माझ्याकडे काही आहे तेव्हा माझं काय चालू आहे, मी आधी काय केलेलं आहे, अजून काय करायचं राहिलं होतं आणि वाटत होतं करायचं, त्यातलं काय आहे का, या खेरीज करणारी माणसं कोण आहेत. बरोबर. त्याचे म्हणजे मी असं विश्वास टाकून करू शकतो का, त्या नवीन मुलं आहेत आणि त्यांची पॅशन इतकी, म्हणजे
एक पॅशन इंटेन्सिटी आहे त्यांची कारण तरी मला ते आवडतं वेगळा विचार करणं. त्यामुळे असे त्याचे काही ठराविक रूल्स आणि रेग्युलेशन्स ॲडमिशनचे असतात तसे काही माझे नाही आहेत. आणि इट इज स्पेसिफिक टू द प्रपोजल विच कम्स टू मी. त्या पॉइंटला माझ्या आयुष्यात काय चालू आहे त्याच्यावर अवलंबून असतं. डॉक्टर, एखाद्या भूमिकेचा विचार करतानाची तुमची काय प्रक्रिया असते? माझी पहिली प्रक्रिया अशी असते की दिग्दर्शकाकडनं समजून घ्यायचं त्याच्या डोक्यात काय आहे. म्हणजे पहिल्यांदा अशी प्रकारे केली तेव्हा आम्ही एक्झरसाईज, कारण आम्ही कोणी फॉर्मली ट्रेंड ॲक्टर्स नाही होत. जब्बार होता तो वाचायचा आम्हाला सांगायचा. त्यामुळे साधी गोष्ट त्यांनी अशी केली होती की अण्णाचं काम करतोय, हे 5 सीन आहेत, हा सीन आपल्याला नाटकात आहे आणि त्याच्या पुढचा हा सीन आहे, याच्यानंतर जो हा सीन येणार आहे हा यायला मध्ये काय घडायला पाहिजे पण जे नाटकात नाहीये, पण ते तू इमॅजिन करू शकलास तर या सीन पर्यंत पोहोचू शकतील. म्हणजे ज्याला आता इम्प्रोव्हायझेशन टेक्निक म्हणतात. त्यामुळे असं लिहून काढा की हा मनुष्य लहानपणी कसा असेल असं तुला वाटतं, मग आत्ता तो ह्या वयात असा आहे, मग पुढं काय होईल, का याची नाती कशी असतील. म्हणजे यू बेसिकली व्हॉट जब्बार डिड गुड टू मी इन वन वर्ड, he taught me to think, which I was aversive to. विचार केला की माझ्या मेंदूला फार त्रास होतो, माझा मेंदू हलका आहे, त्यामुळं विचार करणारे लोक हे दिग्दर्शक वगैरे होतात, चांगलं करतात. आणि मग ते काम करतात एवढं तर कशाला डुप्लिकेट करा काम. त्यांच्या डोक्यात आहे ते तरी होऊ दे, म्हणजे एक तरी सलग दिसेल. माझ्या डोक्यातलं नाटक मी करायला गेलो तर त्याच्या डोक्यातलं नाटक राहील दूर. नाटक त्याच्या डोक्यातलं आहे, तर ते समजून घेणं हा पहिला प्रयत्न. त्याच्यानंतर तुम्ही वाचायला लागलात की तुम्हाला कल्पना येते. सुरुवात तिथून तुम्ही कुठल्या तरी कृतीपासून तुमच्या भूमिकेची सुरुवात होते. शेवटी येतात ते मेकअप आणि कॉस्ट्यूम. तुम्हाला भूमिका समजून घेण्यासाठी ती भूमिका कशी बोलेल हे पहिलं कळावं लागतं. ती बरोबर येत नसेल तर दिग्दर्शक सांगतो तुम्हाला. म्हणजे त्या जब्बारची ओळख म्हणून जॉईन झाल्यानंतर PDA मध्ये आम्ही दर मंगळवारी शुक्रवारी संध्याकाळी भेटायचो. आणि मग जब्बार आम्हाला व्यायाम दिल्यासारखे काय आठवड्यात बघितलं, काय वाचलं, काय नाही, आणि बघितलं असेल तर मग काय बघितलं, मग ते चांगलं होतं का वाईट होतं, मग चांगलं आहे म्हटलं तर का चांगलं होतं, काय चांगलं होतं त्यात, काय वाईट होतं. असे आपण तेव्हा काय आवडलं नाही आवडलं या शब्दांच्या पलीकडे काय जात नव्हतं ना. आपण असा कधी विचार नव्हता केला की आपल्याला का आवडलं ते का नाही आवडलं. एखादा माणूस जरी भेटला आपल्याला आवडलं तर आपण फार असा विचार करत नाही की का आवडलं आपल्याला ते मनुष्य, त्या आवडणे इतक्या. मग 1-2 वर्ष जाऊन कळतं काय आवडण्यासारखं नाही आहे खरं त्या माणसात काही, पण तेव्हा मग विचार होतो त्याच्यावर. तर हे उलट असं विचारायचा तो, त्याचा मला खूप त्रास व्हायचा. कारण मी कुठेही मग सिनेमा किंवा नाटक बघायला गेलो तर मी पूर्वी जो आनंद बघताना घ्यायचो तो माझा नष्ट होऊन आता याच्यावर जी माझी नंतर ओरल होणार आहे त्याच्यात काय उत्तर द्यायची. त्यामुळे डायरेक्ट आवडायच्या नावडायच्या आधी हे चाललंय ते मला आवडतंय का नाही आवडतंय, आणि आवडत असेल तर का आवडतंय, हेच विचार डोळ्यात सुरू झाल्यामुळं पूर्वी जसं शिवाजीच्या काळात लोक मुसलमान ते संताजी धनाजी पाण्यात दिसायचे, तसं पडद्याच्या स्क्रीनवर मला काय चाललंय दिसायच्या ऐवजी जब्बारचा प्रश्न विचारणारा चेहराच दिसायला लागला. आणि त्यामुळं माझा सिनेमा नाटक बनण्यातला आनंद पूर्णपणे नष्ट झाला. आणि त्यामुळं मला फार राग यायचा. पण जसं आपण तेव्हा केलेला अभ्यास त्याचं महत्व आपल्याला खूप नंतर कळतं. अगदी मारून मुटकून बसवलं नाही, तू हे वाच, आत्ता नाही कळलं तर तू ते वाच आधी, तुला कळेल नंतर काय.
असं जे एक पंतोजी पद्धत होती त्या पंतोजी पद्धतीत आम्ही तयार झालेलो आहे. वा. आणि तो आमच्या मोठ्यातून तो वाचायचा आणि त्याला कळायचं, याच्यावर आमचा विश्वास होता, कारण ते दिसायचं त्याच्या ह्याच्यात. आणि त्यामुळं तेव्हा जरी हे झालं मग मी आळस करायचो किंवा प्रश्न विचारला तो वर्गात कसं करतो, उत्तर माहीत नसतं तर आपण दिसणार नाही असा चेहरा करून तसं मागच्या ओळीत तोंड लपवून बसायचं वगैरे. पण मग नंतर त्याच्यामुळं मला सवय लागली आणि त्यात सुधारणा पुढे अशी झाली की मी बघताना त्याचा नाही विचार करायचो, पण संपल्यानंतर करायचो. बघताना तू म्हणून तसं डोकं दूर ठेवून बघायचो आणि सगळा अनुभव संपल्यानंतर जर वाटलं असेल की छान आहे परत बघू, मग मी विचार करतो आपल्याला एखादा सिनेमा परत बघायचा का वाटतो, किंवा एखादा सिनेमा बघताना अर्धाच का कंटाळा येतो. नाटक बघताना एखाद्या नाटकात आपलं चित्त विचलित का होतं, म्हणजे आपलीच मूळची मनस्थिती चांगली नसल्यामुळे होतं का नाटकातच असं काही घडतं की फार लक्ष देऊन बघावं असं काही नाही आहे. असं ही विचार करण्याची जी क्षमता आहे ही मला जब्बारमुळं मग सवय लागली असं म्हणता येईल मला. ती तसं पण लावलं नाही, पण ती जरी तशी केली तरी तेव्हापासून माझी एक सवय, जर दिग्दर्शकावर विश्वास आपल्याला पटलं की हा दिग्दर्शक खरंच त्याला आपल्या विषयाला म्हणजे 2-3 प्रश्नांना उत्तर देऊन आपल्या लक्षात आलं की अरे त्यांनी जे सांगितलं याचा विचार आपण आधी नव्हता केला, मग कळतं की त्यांनी विचार जास्त केला आपल्यापेक्षा. आणि हा अनुभव जेव्हा मला आला मग तो सत्यजित रेंच्या बाबतीत आला, तो जब्बारच्या बाबतीत आला, त्याच्यानंतर राजा नातू सुद्धा करायचे, ते उत्तम डिरेक्ट करायचे, भालवा केळकर करायचे, सतीश आळेकर करतो. तेव्हा मग मी जास्त इंटरव्ह्यू जास्त शहाणा बनायचा प्रयत्न करत नाही. तिथे आपण यू शुड बी एन ओबिडियंट ऍक्टर असं मला वाटतं. तू जे विचारतोय प्रश्न की तुम्ही काय विचार करता, तर पहिला असा विचार करतो की आपल्याला ही भूमिका करताना किती विचार करायला लागणार आहे आणि किती विचार करायला लागणार नाहीये. दुसरा असा विचार करतो की समजा आपण कितीही विचार केला आणि ते बरं केलं तर हे सगळ्याच बाबतीत नाही झालं तर त्या प्रोडक्शनचं काय होणार आहे, तर मग दुःखही होईल ना जास्त. त्यामुळे वाय टू बाय सॉरो अननेसेसरीली असं पण विचार. पहिला विचार हा करतो की किती विचार करायला लागेल, नाही. दुसरा नकळत होणारा विचार असतो तो मी तुला सांगतो की त्याच्या तालमी जेव्हा सुरू होतात आणि मग दिग्दर्शक तुम्हाला सूचना देतो तेव्हा हे कळतं की आपण याच्यावर विचार करणं गरजेचं आहे का नाही आहे, त्यांनी काय विचार केलाय, किंवा आपण एका पद्धतीने वाचतोय आणि त्याला दुसऱ्या पद्धतीने अपेक्षित आहे. मी तुला अशी भाकरी येतीचं उदाहरण देत होतो, तर ते इम्प्रोव्हायझेशन एक सांगितलं तसं जबरचं एक फार चांगला मोनोलॉग आहे मोठा त्याच्या, आणि ते करताना त्या मोनोलॉग ते भरा बोलायचं, तर काही वेळा शब्द कळायचे नाही का. तर मी त्याला विचारलं असं का असतं, तर त्याने चांगली गोष्ट सांगितली जी मला पुढं सायकेट्रिस्ट झाल्यावर कळते की व्हेनेवर यू आर बेसिकली एक्सप्रेसिंग एन इमोशन and you are trying to communicate an emotion, words are secondary. And they may not mean what you talk. They may not mean what you talk. रागवलं की गाढव आहेस तू असं म्हणतो आपण, that is to basically express an anger, not a thought की you are donkey. How interesting. आणि म्हणून मग तुम्ही नंतर राग गेल्यावर जाता की चुकून म्हणतो मला तसं म्हणायचं नव्हतं. तर there is a difference between the way you talk when you are communicating an emotion and the way you talk when you are communicating a thought. पण हे मला आत्ता थोडं समजायला लागलं की आता याच्या पुढं मला फार कामं कोणी देणारच नाही आहेत. हे काही लोकांना लवकर कळलं तर ते जास्त चांगले नट लवकर होतात ना. मी जरा लांब काळ घेतलाय समजायला, त्यामुळे मला असं वाटतं की जेव्हा मला असं वाटेल की अरे आता जर आपल्याला कळायला लागले ना तोपर्यंत टाटा म्हणायचीच पाळी येईल. तर हा आय थिंक दिस इज बेसिकली
दी डिफरन्स बिटवीन पुस्तकी ज्ञान आणि अनुभवी शहाणपण. पण ते तुम्ही तो अनुभव कशा पद्धतीने घेताय आणि अनुभव घेतल्यानंतर त्याच्याबद्दल तुम्ही विचार करता की नाही याच्यावर अवलंबून आहे. नाही तर तुम्ही कोरडे पाषाण पण राहू शकता अनेक करून. त्यामुळे एवढाच विचार भूमिकेचा मी करतो.